नमस्कार मित्रांनो, मी योगेश्वर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अतिशय आगळीवेगळी अशी रेसिपी, जिचं नाव आहे मोगलाई चिकन हंडी. तर नावावरनं ही रेसिपी तुम्हाला अतिशय कठीण वाटत असेल, परंतु ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी अगदी कमी साहित्यात बनवू शकता. ती कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण करतोय मोगलाई चिकन. ही आमच्या ताईची रेसिपी आहे. तर ताईला मी तयारी करून देते आहे, कारण ताई आमची एकतर खूप कमी जेवण करते, पण जे करते ते खूप छान करते. मग त्यासाठी जे मोगलाई चिकनसाठी लागणारं जे हे बोनलेस चिकन घेतलं आहे अर्धा किलो, त्याचे असे थोडेसे मीडियमपेक्षा लहान असे पीस बनवून घ्यायचे, ते कापून घेते. आणि त्याचं जे काय त्या मॅरिनेशन आहे, हे बघा, हे असे पीस करून घेतले, सगळे बोनलेस पीस आहेत. त्याच्यासाठी जे काय मॅरिनेशन लागणार ते आपण बघूया. हे मोगलाई चिकन हंडी त्यासाठी लागणारं मॅरिनेशन करूया. त्यासाठी एवढं अर्धा चमचा. किती घेतलं चिकन? हे चिकन अर्धा किलो बोनलेस चिकन आहे, दाखवलं ना मगाशी पीस करताना त्याचे. ह्याचे बघा एवढे छोटे छोटे पीस केले. शक्यतो बोनलेसच घ्या तुम्ही. हां. आणि हे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, मीठ अर्धा चमचा आणि काळी मिरी पावडर जवळजवळ अर्धा चमचा. आता हे व्यवस्थित लावून घेऊया. हां, आता हे सगळं आपण छान लावून घेतलं आहे. काळी मिरी पूड, आलं लसूणची पेस्ट आणि मीठ. तर ताई किती वेळ ठेवायचं का हे? अर्धा तास. आता अर्धा तास आपण हे मॅरिनेट करून ठेवूया. आणि आता पुढच्या ग्रेव्हीसाठी तयारी करूया. आणि आम्ही ह्या ज्या रेसिपीज आहेत ना, त्या ज्या आम्ही घरातल्या सगळ्यांना ज्या आवडतात, की मी आणि ताई ज्या बनवतो, त्याच आम्ही रेसिपी जास्त करून टाकत असतो ह्याच्यावरती. मालवणी रेसिपी पण टाकतो. सगळी लोकं म्हणतात मालवणी रेसिपी टाका, पण मालवणी रेसिपी आमच्यापेक्षा आई आमची खूप छान बनवतात. आणि त्यांच्याकडनं तुम्हाला एक जे एक्स्ट्रा टिप्स पण मिळतील, म्हणून आम्ही त्या दाखवत नाही. पण त्याचबरोबर ज्या आमच्या घरातल्या सगळ्यांना आवडतात त्या पण आम्ही ह्या रेसिपी काय टाकतो. कारण कोणाला जर असं आवडत असतील वेगळं काहीतरी करून खाण्यासाठी, तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या थोडासा आमचा घरगुती टच असतो, म्हणजे अगदीच काय आपण बाहेर बनवतो तसं नसतो. आम्ही करतो, घरातल्याला आवडलं असेल, ज्या आवडतात त्याच रेसिपी टाकतो. त्यामुळे तुम्हालासुद्धा ह्या आवडतील अशी आशा आहे. आणि आमचे यूट्यूबला जवळजवळ 100च्या वरती व्हिडिओज आहेत. तर तुम्ही नक्की बघा. अजून पण आमचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला, ज्या रेसिपी तुम्ही शोधत असाल त्या तुम्हाला तिथे मिळतील. आणि जर काही तुम्हाला नवीन हव्या असतील तर त्या पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे आम्ही त्या बनवायचा नक्की प्रयत्न करू. आता जे मुगलाई चिकन हंडी आपण करणार आहोत, त्यासाठी ताईने मला साहित्य गोळा करून दिलेलं आहे. त्यासाठी लागणारं असं आपण बघूया साहित्य. तर हा आपला अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आहे, 2 टेबलस्पून धनेपूड आहे, त्यानंतर ही जिरेपूड अर्धा टेबलस्पून, हळद अर्धा चमचा, आणि हे 2 चमचे लाल तिखट म्हणजे ही मिरचीची पूड आहे. हां, त्यानंतर कसुरी मेथी, आपल्याला वरून जे टाकायला हवं आहे ते कसुरी मेथी, कोथिंबीर, आणि ह्या मिरच्या अशा मध्ये चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर काजूची पेस्ट, 12 काजू आहेत, ते मिक्सरला लावून घेतले अगदी थोडंसं पाणी घालून. आलं लसूणची पेस्ट, टॉमॅटोची पेस्ट, कांदे किसून घेतले 2 कांदे, आणि हे 2 टॉमॅटो मिक्सरला लावून घेतले, 2 कांदे, आणि 2 मोठे चमचे दही हे फेटून घेतलं आहे. आता आणि तेल लागेल आपल्याला, आणि मीठ, आणि बस ना गं. हां, आता आपण करायला घेऊया. आता जे आपल्याला ताई सांगत होती मोगलाई चिकन, ते आपण करायला घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल, 2 चमचे तेल घातलं आहे. तेल जर चांगलं तापलं की आपल्याला कांदा जो आपण किसून कांदा घेतला आहे ना, तो चांगला परतून घ्यायचा आहे. दुसरं काहीच नाही घालायचं, नाही, फक्त कांदा फक्त आमची आई आणि ताई त्या दोघांना तयारी करून द्यायला. आणि इथे माझी वाट लागते.
दोघांचे राजेशाही थाट आहेत आमच्या आईचे आणि ताईचे. मेन सेलिब्रिटी आहेत ते, सेलिब्रिटी शेफ. नुसता कांदा एवढंच, बाकी काय नको ना. तर कांदा आपला चांगला परतून घेऊया. किती वेळ लागेल ग? 5-10 मिनिट लागतील ना. मोठा गॅस करत असाल तर तिथेच उभं राहून पटापटा पटापटा असं ढवळत राहायचं, नाहीतर तो किसलेला कांदा आहे तो चिकटेल. नाहीतर मग थोडासा कमी गॅसवर ठेवायचा. कांदा आपल्याला असा चांगला परतायचा आहे. त्याचा कांद्याचा जो कच्चा वास आहे ना तो पूर्ण जायला हवा. मी गॅस मोठाच ठेवला आहे फ्लेम. थोडासा त्या कांद्याचा कलर बदलत आला आहे. अजून थोडासा चांगला होऊ दे. आता हे बघा कांद्याचा कलर बदलला आहे. आता कांदा आपला चांगला बघा कलर चेंज झाला आहे कांद्याचा. आता त्याच्यामध्ये ही 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालते आणि आता हे परत व्यवस्थित चांगलं परतून घेऊया. आलं लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत ते परतून घ्यायचं. तेजस्विनी रावराणे पाटणा आपल्याला टिप्स देताना अतिशय दुर्मिळ असा प्राणी आहे तो. ए गप्पस. दुर्मिळ असं व्यक्तिमत्व कधीतरीच किचन मध्ये दिसतं. ताई आमचे खूप कमी पदार्थ बनवते, पण जे पदार्थ बनवते ते एकदम भारी बनवते. चला हे थोडंसं चांगलं परत व्यवस्थित होऊ दे. मग काय घालायचं का याच्यामध्ये? हे डायरेक्ट चिकन घाल आणि टोमॅटोची प्युरी घालू आता हे. तर हे बघा हे जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, बोनलेस चिकन, हां ते आपण ह्यामध्ये घालूया. हातावर 2 मिनिटं परत. गॅस मोठा करू ना. झाकण ठेवायचं याच्यावर. काय का ताई? नाही मग आता अजून परत चांगलं. आता ते असं पांढरं होतं ना, हां पूर्ण सगळं पांढरं व्हायला पाहिजे. हे बघा आता आपलं चिकन चांगलं असं हे त्याचे जे पीसेस आहेत ते वेगवेगळे झाले आहेत. आता काय करायचं गं? सगळे मसाले टाकले. हे जे आपले मसाले होते धनेपूड, जिरेपूड, हळद, गरम मसाला आणि लाल मिरची पूड ते सगळे घालायचं ना. चांगलं परतून घे. सगळ्यातच मसाला लागला पाहिजे. हे बघा आता आपला हा जे आपण सगळे गरम सुके मसाले टाकले ते चांगले ह्या पूर्ण सगळ्या पीसनं कोट झालेले आहेत. व्यवस्थित सगळीकडे लागले. आता टोमॅटो प्युरी घालू. हां आता टोमॅटो प्युरी टाक. पण 2 टोमॅटोची जी ही पेस्ट केलेली ती घालूया. परतून घे परत चांगलं. आता जी आपण टोमॅटो प्युरी घातलेली ना, हे बघा ती चांगली परतून घेतली. टोमॅटो कच्चे होते त्यामुळे ते व्यवस्थित परतून घ्यायचे 1-2 मिनटं. आणि आता गॅस थोडासा कमी कर. हां आणि काजूची पेस्ट, ही आपण जी काजूची पेस्ट केली 12-13 काजू घेतलेले त्याची पेस्ट आहे ही, ती घालूया. आणि दही पण घालून घे. त्याच्यामुळे ग्रेव्ही आपली जे कांदा टोमॅटो वेगळा होतो ना तो होणार नाही, चांगली ग्रेव्ही होणार.
आता काय घालू? दही. घालू लगेच. आणि जे आपण हे दही घेतलेलं फेटून किती 2 मोठे चमचे आहे ना. दही घालताना कधी पण गॅस थोडासा कमी ठेवायचा, नाहीतर मग दही फाटतं. अजून एक महत्वाची टीप. आता काय करू आता हे चांगलं परत. आणि त्याच्यात मिरच्या आहेत. अजून लगेचच की थोडा वेळ राहू दे? आताच टाक. हे आताच दिसायला एकदम चविष्ट दिसतंय. मिरच्या मोगलाई चिकन हंडी ना ग. मिरच्या टाकून याचं थोडंसं परत. आणि त्याला आता तेल सुटेपर्यंत आपण शिजून घ्यायचं. ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या 4 म्हणजे 3 आहेत मिरच्या. ही एक अख्खी मिरची आहे, मध्ये याच्या चिरून घेतल्या. सध्या लॉकडाऊनमुळे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जाता येत नाही, तर घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारच्या चिकनच्या रेसिपी नक्की करून बघा. त्यामुळे तुम्हाला हॉटेलला न जाण्याची उणीव भासणार नाही. ज्या वेळेला मीठ घातलेलं ते आता जरा मीठ घालून घेऊया, म्हणजे सगळ्या ह्याला व्यवस्थित लागेल. जरासं लक्ष ठेवूनच मीठ घालायचं. आणि आता हे झाकण ठेवून चांगलं शिजू द्यायचं. हो ना ग? म्हणजे ग्रेव्ही चांगली 10 मिनिटं. ग्रेव्ही चांगली शिजायला हवी त्यासाठी. गॅस कमी ठेवायचा. आता एक 10 ते 12 मिनटं झाली आहेत. आपण बघूया आपलं चिकन आपली ग्रेव्ही शिजली आहे का. हे बघा मस्तपैकी त्याला तेल सुटलं आहे. तेल आलं आहे वरती, म्हणजे आपलं चांगली ग्रेव्ही शिजली आहे. इथे आपण टेस्ट करून बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की टोमॅटोचा कच्चेपणा लागतो आहे की नाही. बघूया कशी आहे ना. तर आता आपलं हे पूर्णपणे तयार झालेली आहे ग्रेव्ही. ही आपण आपल्या चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जर नान वगैरे बनवली तर त्याच्याबरोबर पण खूप छान लागेल. आता ह्याच्यावरती मी कसुरी मेथी आणि आपली कोथिंबीर हे घालते. मी चांगलं व्यवस्थित ढवळून घेते. अशा प्रकारे आपली जी मोगलाई हंडी रेडी आहे. आता आपण हे सगळं सर्व करून घेऊया.